नमस्कार, मी लतिका। आज आपण ढाबा स्टाईल लसुनी मेथी बनवणार आहोत। त्यासाठी बघा एक जोडी मेथीची घेतलेली आहे आणि तिला बघा नीट करून घेतलेली आहे, स्वच्छ देठ सकाट घेतलेले, छोटे छोटे जेवढे कवळे देठ असतील ना तेवढी घ्यायची। आणि आता हिला मी धुवून घेतले, तर हिला मी बारीक कापून घेणार आहे। मेथी मी बारीक कापून घेतलेली आहे। कापायच्या अगोदर स्वच्छ धुवून पाणी पूर्णपणे नितळले आणि नंतर ही कापून घेतलेली आहे। 1 चमचा शेंगदाणे भाजून बघा मी साल काढून घेतलेले आहेत। 1 चमचा मगज आहे, 1 चमचा फुटाण्याची डाळ आहे आणि 1 चमचा सफेद तीळ आहे। हे सगळं मी भाजून घेतलेलं आहे। जर तुमच्याकडे मगज जरी नसेल तरी चालेल, शेंगदाणे, फुटाण्याची डाळ आणि सफेद तीळ हे भाजून घ्यायचं। आता मी एवढ्याची फक्त पेस्ट करून घेणार आहे, थोडंसं पाणी टाकून। कढई गरम करत ठेवली, त्यामध्ये आपण थोडंसं तेल टाकून घेऊया। 1 चमचा तेल टाकलेलं आहे आणि तेल चांगलं गरम होऊन देऊया। तेल गरम झालेले, त्याच्यामध्ये बघा 7 लसणाच्या पाकळ्या मी उभ्या उभ्या कापून घेतलेल्या आहेत, एकदम पातळ। ते चांगल्या भाजून घ्यायच्या पहिले ह्या तेलामध्ये। लसणाचा बघा कलर चेंज झालेला आहे। त्याच्यामध्ये आता ही मेथी जी आपण कापून घेतली होती ना ती टाकायची। मोठ्या आकाराची जुडी होती ही आणि ह्याचे मी देठ पण घेतलेली आहेत। आता हे मीडियम गॅसवर बघा 2 मिनिटं फक्त आपल्याला परतून घ्यायचे। असं परतून घ्यायचं बघा, असं थोडंसं पाणी सुटतं, मग ते पूर्णपणे आपल्याला ना पाणी आटवून घ्यायचं। पाणी आटलेलं आहे बघा। आता ही भाजी काढून घेऊया। मेथी मी काढून घेतलेली आहे। मिक्सरला बघा मी बारीक करून घेतलेलं आहे थोडंसं पाणी टाकून। आपण ह्याच्यामध्ये बघा मेथी परतली होती, त्यातच आपण आता बनवायचे। तर त्यामध्ये तेल टाकून घ्यायचं। तर लसूण मेथी म्हटलं की थोडंसं तेल आपल्याला जास्त वापरायचे। 1 चमचा टाकलेला आहे आणि आपण ते भाजायसाठी पण 1 चमच्याला थोडंसं कमी टाकलं होतं। तर हे तेल गरम होऊन देऊया। तेल बघा गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये अर्धा चमचा जिरे, 2 लाल मिरच्या आणि 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या बघा मी कुटून घेतलेल्या आहेत। त्याच्यामध्ये मोठ्या आकाराचा कांदा एकदम मी बारीक कापून घेतलाय बघा, त्या चॉपरमध्ये एकदम बारीक कापून घ्यायचा, नाही तर पेस्ट केली तरी चालेल। आता कांदा आपण भाजून घेऊया। कांदा चांगला भाजलेला आहे। आता ह्याच्यामध्ये 3 हिरव्या मिरच्या, अर्धा इंच आलं आणि 7 पाकळ्या लसणाच्या। ह्याच्यात कसं लसूण जेवढा जास्त टाकल ना तेवढा चांगला असतो, चवीला एक नंबर लागते भाजी। तुम्ही करून बघा। रेसिपी बघितली की लाईक आणि कमेंट करायला विसरू नका। आता हे मिनिटभर परतून घेऊया। परतून घेतलेलं आहे बघा, कलर एकदम मस्त असा आलेला आहे। आता ह्याच्यामध्ये एक मोठ्या आकाराचं टमाटर एकदम बारीक कापून घेतलेलं आहे। आता हे पण आपल्याला 1 मिनिट ते 2 मिनिट एकसारखं मीडियम गॅसवर परतून घ्यायचे। टमाटर टाकल्यानंतर बघा चांगलं परतून घेतलेलं आहे आणि गॅस आपला मीडियमच आहे। आता ह्याच्यामध्ये जी आपण पेस्ट केली होती ना ती टाकायची। आता ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये मी थोडंसं पाणी घेणार आहे आणि त्यात टाकणार आहे। मिक्सरच्या भांड्यामध्ये बघा मी पाणी घेतलं होतं थोडंसं, कारण त्यात सगळं चिटकून बसला होता मसाला। आता हे आपल्याला मिक्स करून घ्यायचे। मिक्स करून घेतले बघा। आता ह्याच्यामध्ये आपण मसाले टाकूया आणि गॅस जरा बारीक करूया। तर ह्याच्यामध्ये मी थोडीशी हळद घेतलेली आहे, 1 चमचा धने जिरे पावडर, 1 चमचा गरम मसाला पावडर आणि मोठा 1 चमचा लाल मिरची पावडर। ही तिखटवाली पण आहे आणि कलरवाली पण आहे। चवीनुसार मीठ। आता हे सगळं मिक्स करून घेऊया। गॅस मीडियम केलेला आहे। आता ह्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी टाकायचे, जेणेकरून हा जे मसाला आपण जो सगळा झालेला आहे तो चांगला शिजेल। 1 छोटी वाटी पाणी टाकलेलं आहे त्यात मिक्सरच्या भांड्यामध्ये। आता हे पहिलं मिक्स करूया। मिक्स करून घेतलेलं आहे। आता ह्याच्यावर एक आपण बारीक गॅस करून 10 मिनिटासाठी झाकण ठेवूया। 10 मिनिटं बघा बारीक गॅसवर झाकण ठेवलं होतं बघा, तेल मस्त असं सुटलेलं आहे त्याला। आता पहिले ह्याला हलवून घेऊया आपण, कारण ही जरा शिजलं की नाही की असं तेल सुटतं त्याला छान असं। आता ह्याच्यामध्ये ही मेथी जी आपण भाजून घेतली होती ती टाकूया आणि मिक्स करून घेऊया। आता गॅस वाढवायचा आपल्याला। मिक्स करून घेतले बघा आणि गॅस मी मिक्स करताना बारीक केला होता। आता ही बारीक गॅसवर आपण 5 ते 10 मिनिटं ठेवूया। बारीक गॅसवर बघा 10 मिनिटं ठेवले होते बघा, तेल किती सुटलेलं आहे मस्त असे। आणि आता ह्या अशा पद्धतीत बघा लसुनी मेथी असते, चवीला एक नंबर अशी होते। ह्याच्यावर आता काय करायचं, आपण बटर टाकायचं आणि खायची, एक नंबर लागेल। तुम्ही माझ्या पद्धतीने करून बघा, मी तुम्हाला हलवून पण दाखवते बघा किती मस्त अशी झालेली आहे। तुम्हाला खूप साऱ्या वेगवेगळ्या पद्धतीच्या मी रेसिपी दाखवली, ही हॉटेलपेक्षा तुम्हाला एक नंबर चवीला लागणार। तुम्ही करून बघा। रेसिपी आवडली की लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा।